सातपूर राजवाडा येथील दादासाहेब गायकवाड नगर येथे मनपाचे रस्त्याचे काम चालू असताना मनपाच्या एका खासगी वाहनामुळे दादासाहेब गायकवाड कमान ही अडकून ढासळली। यावेळी आजूबाजूला छोटे मोठे व्यावसायिकांचे देखील दुकाने आहेत, त्यामुळे मोठा अनर्थ टळला। यावेळी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही। आज देखील लाईट पोलला धडक देण्यात आली, त्यामुळे तो खाली आला होता, परंतु नगरपालिका अधिकारी यांनी वेळीच उपस्थित राहून सदर नुकसान भरपाई देण्यात आली। यावेळी सिद्धांत बंटी काळे यांनी अधिक माहिती दिली। सोसायटीमध्ये ज्या महानगरपालिकेचं रस्त्याचं काम चालू होतं, त्या रस्त्याचं काम होत असताना इथल्या कॉन्ट्रॅक्टर सिमिटाची गाडी इथून दादा तळकोड कमानीमधून घुसत असताना त्यांच्या हलगर्जीपणामुळं ही कमान आज पडण्याची शक्यता होती, पण ते हलगत वाचली, ती जीवितहानी वाचली। आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडे ही मागणी केलेली की आम्हाला ही कमान व्यवस्थित करून द्यावी। वारंवार अशा घटनांमुळे वावरणे हे कठीण झाले आहे। नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर।